माणसाने काढू काढलेला आहे. सगळ्यांनी छान टाळ्या वाजवून तिचं कौतुक करूया. चिरोटा चिरोटा क्लिअर आहे. केशर लावा आता गोऱ्या हाताला हिच्या माहेरी जाणार बाई. परतून ये जेव्हा सासरीच्या अंगणा युवराजा घेऊन येई. मिठ मोहरीनी दृष्ट काढा हिची, मिठ मोहरीनी दृष्ट काढा हिची. आता जाई माहेरा गाडी सजवा, कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. मानसींचं डोहाळजीवर आणि त्या नृत्यार्थ तिचा शाब्दिक किंवा शब्दातून कौतुक करण्यासाठी मी काही शब्द फुले गुंतलेली आहेत, ते आपल्या समोर प्रस्तुत करते. हिरवी साडी नेसून राणीला झुल्यात बसवलं, हिरवी साडी नेसून राणीला झुल्यात बसवलं, लाडक्या मानसीचे डोहाळे पळवलं. असं श्री म्हणतोय, अशा अर्थाचं मी पहिला कडळ असणार आहे. पहिल्या मासी मातृत्वाची लागली चाहूल, पहिल्या मासी मातृत्वाची लागली चाहूल, ती पतीला सांगे गोड बातमी लाजू. आनंदाला नसे पारावार, ईश्वराचे हे अमूल्य दान. डोहाळे कुरवाळे कसे याकडे सर्वांचेच लागले ध्यान. दुसऱ्या मासी आणि शिसारी शिजल्या अन्नाची, दोन जमला पचिले तिला अन्न काढली. पती स्त्रीला सुचीला आता काढली, कसे म्हणून डोहाळे कसे देऊ खाण्यासाठी तिला काही बाई. कौतुक माझ्या लाडकीचे तिचे आता डोहाळे पुरवू ग, डोहाळे पुरवू ग, लाडक्या मानसीचे डोहाळे पुरवू ग. तिसऱ्या मासी जोरजोरीचे कौतुक मन भरून, लाडक्या नंदेचे करण्या आली चालू धावून. लाडक्या नंदेचे करण्या आली चालू धावून, चिंचा बोरे यांना नजर शोधते राहणार. हेतू आपला हळूच सांगे पतीच्या गाण्यात. गाभुळलेल्या चिंचा पाहून तोंडी पाणी सुटते, बाळाची चाहूल आली रोहाच परमेल. लाडक्या या मानसीचे डोहाळे फुलूक. चौथ्या मासी लाडक्या वहिनी संगे श्रद्धाची हिरघूस, बाळाच्या कौतुकाने मोहरले सारे जग. त्याची धमक पिवळी काया, गर्भसंस्कार किती आणि काय करू मातृत्वाची अजबच स्मरण. आईला वाटे राम लक्ष्मण शिवाजी यावेळी जन्माला कोटी, तर कधी वाटे जिजाऊ अहिल्याचा वास आपल्या ओटी. पाचव्या मासी रामायण भगवद्गीता या ग्रंथाची आजूबाजूला गर्दी, बाळाच्या जावळीची सगळ्यांना आता दिली आम्ही वर्गी. आजोबा अप्पाला लाडक्या लेकीसाठी मनी हुरहुर वाटते, लेकीच्या सुखासाठी मनोमनी मायाही दाटते. गर्भसंस्कार योगविद्या या माध्यमाची मानसिका लागली होवी, बाळासाठी सर्व काही आई बाबाची तयारी आहे होईल. सहाव्या मासी वस्त्र ना पुरे भरला हा बांधा, पूर्वीचे कपडे नये तनाला झाला काय हा मागला. गाल गोबरे कोण पाडले रुपई खुल्ले गोजिरे, गर्भाचे तेज अंगोपांगी दाटते, नव निर्माणाचे रूप पूर्णत्वाकडे जाते. लाडक्या या मानसीचे डोहाळे पुरवूक, लाडक्या या मानसीचे डोहाळे पुरवूक. सातव्या मासी सुवासिनी म्हणली होती, सुखाचा हा झाडावार, हिरवा चुरा साडी रेशमी फुलांचे हार, सजला झोपाळा अंगावरती. रेडील मारूया फुलांच्या सुगंधी माया, करूया डोहाळ जेवणाचा सोहळा. त्यासाठी सगळे सोयरे झाले गोळा, या कौतुकाच्या सोन्याचे डोहाळे पुरबुग, मानसीचे या डोहाळे पुरबुग. आठव्या मासी भास असेना वनात मात्र गाते सुंदर हेरू, दिवसाला भी देत असे पती नणंद सख्या मैत्रिणी अप्रूप. आनंदाचा
सोहळा डोळे भरून पाहून लाडक्या या सुनेचे डोहाळे पूर्ण. 9 महिने 9 दिवस झाल्यावर होईल मानसी प्रसूत बाळ जन्मे. वदन जसे सूर्याची किरण, चंद्र लाजून जाईल दिवस सोनियाचा येईल. लाडक्या राणीचा दिवस मातृत्वाने परिपूर्ण होईल. लाडक्या या मानसीचे डोहाळे पूर्वग, लाडक्या या माझ्या सोडून तुला पाहता आजही, तुला पाहता आजही, हसते या मनी चांदणे, हसते या मनी चांदणे. बहरून प्रीत ये अशी गाली पडे खळी जशी, साथ तुझी मला हवी जीवनी. बहरून प्रीत ये अशी गाली पडे खळी जशी, साथ तुझी मला हवी जीवनी. तुनी भरुनी जो आणतो सुख नवे, पाऊस तो पहिला ओळखीतल्या वाटती बरसत्या सरी नव्या. स्पर्श तुझा होता जरा जरा लाजरे, तुझ्या सवे साजरे. ऋतूंचे खरे सोहळे, ऋतूंचे खरे सोहळे. बहरून प्रीत ये अशी गाली पडे खळी जशी, साथ तुझी मला हवी जीवनी. बहरून प्रीत ये अशी गाली पडे खळी जशी, साथ तुझी मला हवी जीवनी. सावली तुझी भासते मी जिथे तू तिथे, हे बंध जन्मांचे पापणी